आज लय कंटाळा आला रे. चला जाऊया कुठेतरी. चला चोरी करायला जाऊया. कुठं? कलावंत चोरी करायला चला. मला एक ठिकाण माहिती जाऊया तुझा. चला. रांडाच्या इकडून कुठं आणली? रस्ता तिकडनं मी तिकडनं कारण बघितली आहे. तुला काय माहिती आहे? नाहीतर नाही ती बराकुली चल. मुंबईवर आता आला आणि जास्त हुशार करून भेटतो मालकाला भेटून समजून मी 2 नंबर आहे.
तुला पण चापटून ये ना मारा रे डबल मारा या मारशील ना त्याला चला मग आता कुठं शिकाण तुला कुठं माहिती सांग मी पोरांची पहिली काढायला गेलो असे जरा पुढेच आहे चल चल जाऊ शिकवण असते ना तुला जा बघ. मी तुला पण जा पिट्या काढणार हा. माझी काढली होती तुझा पण आहे काय करणार नाही. हे तुला घाल तुझं टी शर्ट मध्ये घाल दे. हे बघ, हे item ला लावून दे. हे गजराचं. आयटम माहिती ना करता नाही. काय डाळ बसतं माहिती. इकडे डाळ टाकायचं काढून वाजवून इथं नाही तो आई इथं नाही कमी आता भेटली की पण खाल्लं दोघांनी. आम्हाला दोघांना काय नाही आता आपल्याला दिली मी चून करता बघा ये काढ नको मी कान पडवी ना तू कान नको मग आम्हाला काय दिली नाही मी काही करू काय वाटतं मोठा लवकर काढू दे कोण नाही
तोंडात ठेवतात. अरे हे काच होत मग आता तुमच्या जमान्यात जन्माला तरी आलेलाच काय तू तर हळद झाली जास्त जोरात बोलू का नाही तर माल आला ना आपण बघितली मोठी आला ना त्याने बोलला ना कंपनी शिरायचं नाही मग आपण काढत नाही एवढं लक्षात ठेव पुढे बघ पुढे बघ काय बनव हा कुत्रा आहे टाकायला देऊ गान बघ तिकडं असते तर बघ काय 6 वाजायला आणि आता किती मगाशी बघितली गेली कुठं मग ही बघा मला काय खायचं मी काय केली होता मी एकटाच आहे डोय मित्रांनो ही आमची कॉमेडी व्हिडिओ पहिली आहे ती तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा बेल आयकॉन ऑन करा आणि नोटिफिकेशन पहिली तुम्हाला भेटेल टाटा बाय बाय पुढच्या व्हिडिओ मध्ये भेटू धन्यवाद.